येते जे काय काटायला. देशात सर्वत्र कांद्याचे भाव गगनाला भिडले असल्याने ग्राहकांचे बजेट कोलमडले आहे. पण कांद्याला चांगला भाव मिळाल्याने शेतकऱ्यांना मात्र अच्छे दिन आले आहेत असेच म्हणावे लागेल. अहमदनगर जिल्ह्यातील पारनेर तालुक्यातील सिद्धेश्वरवाडी येथील गंगाधर कावरे या शेतकऱ्याने आत्तापर्यंत कांदा विक्रीतून जवळपास 25 लाख रुपये कमवले असून अजूनही 5 एकर शेतातील कांदे काढायचे काम सुरू आहे. त्यामुळे कधी न मिळालेला बाजारभाव यंदा भेटल्याने या शेतकऱ्याचा आनंद द्विगुणित झालाय. आमच्या पिढी न पिढी आली ती शेतीच करतोय आम्ही. आमचे वडील बी करत होते, त्याच्या आधी आमचे आजोबा करत होते, आम्ही बी करतोय. आता दुसरं त्याच्या आधी बी पहिले करीत असतील. एवढा भाव नव्हता, पण आता थोडं होत्यात शेतकऱ्याचं व्यवस्थित. कर्जबाजारी जातील, अडचणीतली माणसं थोडे लेवलला येतील. महागाई बी कुटुंब पोसायचं म्हणलं. हा पोरांना शाळा हे ते आम्हाला बाकी खर्च. आता एवढं चांगला भाव मिळाला आहे, आता व्यवस्थित होईल सगळं. हा आता थोडं व्यवस्थित होईल भाऊ. आता आमचं कुठंतरी साधन थोडं व्यवस्थित होईल. जर ह्या वर्षी भाव नसतं मिळाला तर मग काहीच नसतं झालं. मग आमचं उद्ध्वस्त जमीनच विकावं लागली असती. संपूर्ण महाराष्ट्रात परतीच्या पावसाने 80 लाख हेक्टर क्षेत्राचे नुकसान झाले आहे. त्यात मोठ्या प्रमाणावर कांद्याचे नुकसान झाले, त्यामुळे बाजारात कांद्याची आवक घटली. परिणामी कांद्याचे भाव गगनाला भिडले. अहमदनगर जिल्ह्यातील पारनेर तालुक्यातील सिद्धेश्वरवाडीत यंदा पाऊस चांगला झाला, मात्र परतीच्या पावसाची झळ या गावाला न बसल्याने येथे कांद्याचे मोठ्या प्रमाणावर उत्पन्न वाढले आहे. गंगाधर कावरे यांच्याकडे एकूण 11 एकर जमीन आहे, त्यात 6 एकर कांद्याचे उत्पन्न चांगले आल्याने त्यांना यंदा 25 लाख रुपये मिळाले आहेत. अजून 5 एकर जमिनीवर कांदा आहे, तो कांदा काढायचे काम चालू आहे. त्यामुळे कावरे यांचे या वर्षीचे उत्पन्न जवळपास 50 लाखाच्या घरात जाईल. आणि बाकीच्या ठिकाणी गेलं म्हणून आमचं थोडं वाचलं, म्हणून थोडं बरं आलंय. 2 वर्ष पहिला दुष्काळच होता, त्याच्यामुळं ह्या वर्षी थोडी आमच्या गावात बरं आहे भाऊ. पण असंच हे होऊन सरकारने आम्हाला 25-30 रुपये 30 रुपये भाव बांधून द्यावा. याच्या आधी काय परिस्थिती? याच्या आधी परिस्थिती 2 वर्ष म्हणजे काही 1 रुपया इन्कम नाही झाली. उलट गेल्या वर्षी आमची होती ते पदरचं भांडवलं गेलं, सगळा माल जळून गेला, पाऊस नाही झाला. आता किती भाव मिळालाय, किती उत्पन्न निघालं? आता या निघत्यात या तरी माल कमीच निघतोय. 1 एकरी 60-70 गोण्या निघाल्यात आमच्या इथं चांगलं म्हणजे बरं आहे म्हणून. आणि भाव मिळतोय, समजा भाव मिळाला आपल्याला 80-90-100 असं. एकंदर उत्पन्न किती झालं? उत्पन्न आता 5-6 एकर रान काढा आपण 25 लाख झालेत आमचे भाऊ म्हणजे सगळ्या फॅमिलीचे. त्यामुळे या शेतकऱ्यास खऱ्या अर्थाने अच्छे दिन आले आहेत असेच म्हणावे लागेल. प्रतिनिधी रोहित वालके, महाराष्ट्र टाइम्स 1, अहमदनगर.